पुढची महत्त्वाची बातमी पाहूयात. येणारं वर्ष शेतकऱ्यांसाठी आनंदाचं असेल असा विश्वास एकनाथ खडसे यांच्या सून आणि भाजपच्या खासदार रक्षा खडसे यांनी व्यक्त केलाय. तर केंद्र सरकार पूर्णपणे शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहणार असल्याचं देखील रक्षा खडसे यांनी म्हटलंय. तर नव्या वर्षामध्ये परिस्थिती वेगळी असेल असं वाटत नाही अशी प्रतिक्रिया एकनाथ खडसेंनी दिली आहे. तर महत्वाची बातमी आपण पाहतो, येणारं वर्ष शेतकऱ्यांसाठी आनंदाचं असेल असं महत्वाचं विधान रक्षा खडसे यांनी केलंय. तर परिस्थिती वेगळी असेल असं वाटत नाही याच्यावर प्रत्युत्तर एकनाथ खडसे यांनी दिलंय. येणारं वर्ष हे निवडणुकीचं वर्ष आहे, पण सातत्याने आपण बघितलं असेल की आदरणीय आमच्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदीजी यांच्याकडनं सातत्याने शेतकऱ्यांसाठी मदत झालेलीच आहे. मग पीएम किसान योजना असेल, पीएम सन्मान योजना असेल, ह्या माध्यमातनं शेतकऱ्यांना नेहमी मदत द्यायचा प्रयत्न केलेला आहे. आणि नक्कीच भविष्यामध्ये पण केंद्र सरकार पूर्णपणे शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहील. मागचं वर्ष शेतकऱ्यांसाठी अत्यंत अडचणीचं गेलं. गारपीट, वादळ, भाव नसणं. म्हणजे आता कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, तुरीला भाव नाही.